आपण पाहत आहात जनहित प्रवर्तक वृत्तवाहिनी सिटी लाईन न्यूज. पाहत रहा. मराठी मनोरंजन विश्वात आपल्या दर्जेदार आशयाने अल्पावधीतच लोकप्रियतेचे शिखर गाठणाऱ्या NP व्हिजन या चॅनेलने आता एक नवीन पाऊल उचलले आहे. तेरे बिना अधुरा या आगामी म्युझिक अल्बमचे पोस्टरचे अनावरण नुकतेच राहता तालुक्यातील लोणी येथे विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांच्या हस्ते अत्यंत उत्साही वातावरणात पार पडले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने NP व्हिजनच्या यापर्यंतचा प्रवासाचे आणि नवनवीन प्रयोग करण्याच्या धडपडीचे उपस्थितांकडून भरभरून कौतुक करण्यात आले. प्रतिनिधी रुपाली भालेराव, सिटी लाईन न्यूज, लोणी. लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी जनहित प्रवर्तक बनलेले निर्भीड, निपक्षपाती वेब पोर्टल, यूट्यूब चॅनल सिटी लाईन न्यूज लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.